नमस्कार, स्वीट होम स्वीट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण चिकाच्या दुधापासून खरवस कसं बनवायचं ते बघणार आहोत. आपण वेलची पूड नाहीतर केसर टाकून खरवस बनवतो, पण आज आपण त्यापेक्षा थोडं वेगळं खरवस बनवणार आहोत. त्यासाठी आधी आपण ज्या भांड्यात खरवस बनवायचे आहे त्याला साजूक तुपाने ग्रीस करून घेऊ. मी इथे कुकरचा डबा घेतला आहे. तुम्ही हे एखाद्या खोल प्लेटमध्ये किंवा एखाद्या खोल पसरट भांड्यातसुद्धा बनवू शकता. खरवस बनवण्यासाठी मी 2 कप चिकाचं दूध घेतलं आहे. त्यात 1/4 कप म्हणजेच 3/4 कप गूळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गुळाऐवजी ह्यात तुम्ही साखरही घालू शकता. गूळ पूर्ण वितळला की हे मिश्रण शिजवण्यासाठी ग्रीस केलेल्या कुकरच्या डब्यात आपण गाळून घेऊयात. दूध गाळून घेतले म्हणजे त्यात किंवा गुळात काही कचरा असेल तर तो निघून जातो. आता ह्यात 1/2 कप डेसिकेटेड कोकोनट घालू आणि मिक्स करूयात. डेसिकेटेड कोकोनटऐवजी तुम्ही यात खोबरं किसून घेतलं तरीही काही हरकत नाही. हे मिश्रण शिजवण्यासाठी आपण कुकरमध्ये थोडे पाणी घेतले आहे आणि त्यात रिंग ठेवली आहे. पाणी उकळायला लागले की त्यात कुकरचा डबा ठेवायचा, त्यावर झाकण ठेवायचे आणि मग कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून मग ते लावायचे. झाकण लावल्यावर कुकरला प्रेशर येईपर्यंत गॅसची फ्लेम हायवर करायची आहे आणि कुकरला प्रेशर आले की गॅस लो फ्लेमवर करून हे मिश्रण 15 मिनिट शिजवायचे आहे. 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि कुकरमधली वाफ पूर्ण निघाली की मग झाकण उघडायचे. आपण कुकरच्या डब्यावर जर झाकण ठेवले नसते तर प्लेटवर जे वाफेचे पाणी पडले आहे ते खरवसमध्ये पडले असते, म्हणून आठवणीने कुकरच्या डब्यावर झाकण ठेवायचे. तुम्ही बघू शकता खरवस छान शिजले आहे. ते थंड झालं की आपण त्याच्या वड्या कट करूयात. तुम्हाला आवडतील तशा स्क्वेअर नाही तर डायमंड शेपमध्ये तुम्ही वड्या कट करू शकता. हे खरवस कुकरमध्येच करायला पाहिजे असे काही नाही, तुम्ही ते स्टीमरमध्ये किंवा कढईतही करू शकता. आता हे सगळ्या साईडने लूज करून मग वड्या काढूयात. आपण ह्यात खोबऱ्याचा किस घातल्यामुळे ह्या वडीला थोडंसं रफ टेक्स्चर आलं आहे. आपल्याला ह्या वडीत खोबऱ्याची टेस्ट हवी आहे, म्हणून आपण वेलची पूड किंवा केसर असं काही घातलं नाही. तुम्हाला जेव्हा चिकाचे दूध मिळेल तेव्हा ही खोबरं घालून केलेली खरवस वडी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर करा. ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्वीट होम स्वीट किचन चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब पण करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. बाय.